संगीता, वेलकम टू अवर चैनल सुभाषपुर। आज वैलेंटाइन्स डे आणि या वैलेंटाइन्स डे चा तुम्हाला खूप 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 शुभेच्छा। आज वैलेंटाइन्स डे निमित्त आज तुम्हाला मी रेड फॉरेस्ट केक दाखवणार आहे। सो लेट्स स्टार्ट। आपल्याला रेड फॉरेस्ट केक बनवण्यासाठी मी इथे पाऊन बोल भरून इथे दूध घेतलेले आहे आणि या दुधामध्ये एक छोटी वाटी मी व्हिनेगर घालणार आहे। म्हणजेच हे दूध जे आहे ते आपल्याला पाडून घ्यायचे, जेणेकरून आपल्या केकला फर्मेंटेशन चांगलं मिळेल, छान जाळी सुटेल, हा त्याच्या मागचा हेतू आहे। हे बघा, हे आत्ताच व्यवस्थित जे दूध आहे ते फाटलं गेलेलं आहे, परंतु एक बाकीची तयारी करेपर्यंत आपण हे दूध असंच ठेवायचं। आता मी तुम्हाला बाकीची काय काय तयारी करायची ते तुम्हाला दाखवतो। मी इथे 200 ग्रॅम मैदा घेतलेला आहे आणि तो व्यवस्थित चाळून सुद्धा घेतलेला आहे। दोन वेळा चाळून घ्यायचा। मैदा नेहमी चाळल्यामुळे आपला जो केक आहे तो एकदम हलका होतो, अजिबात गुठळ्या किंवा त्याच्यात असलेला कचरा आपल्याला राहत नाही आणि छान असा आपल्याला फाईन असा आपल्याला मैदा मिळेल। त्यामध्ये आता आपण 100 ग्रॅम साखर घालणार आहे। म्हणजे मी तुम्हाला प्रपोर्शन सांगते, 200 ग्रॅम आपण मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये 100 ग्रॅम आपण ही पिठी साखर घेतली आहे। ही मी घरी केलेली आहे, तुम्ही रेडीमेड घेतली तरी चालेल। फक्त एकच करायचंय की पिठी साखर असेल ती आपण चाळणीने परत चाळून घ्या, जेणेकरून त्याच्यामध्ये गुठळ्या असतील काय असतील त्या सगळ्या मोडल्या जातील। फक्त चाळून घ्या, दोन वेळा मैदा चाळायचा आणि दोन वेळा पिठी साखर चाळायची। अर्धी वाटी मी इथे मिल्क पावडर घेणार आहे। मिल्क पावडर घातल्यामुळे आपल्या ज्या केकला अतिशय छान असं क्रीमी टेक्स्चर येतं। तुमच्याकडे जर का कंडेन्स मिल्क असेल तर तुम्ही जरूर कंडेन्स मिल्क घाला, जेणेकरून आपला केक अतिशय टेस्टी होतो। इथे मी 1/2 चमचापेक्षा कमी मीठ घालणार आहे आणि 50 ml मी यामध्ये तेल घालणार आहे। तेल कुठचं घालायचंय, जे आपण घरी जेवण बनवतो ते तेल वापरायचंय। कुठल्याही प्रकारचं सेंटेड तेल किंवा वास असणारं सुगंध असणारं तेल वापरायचं नाही, जेणेकरून तिळाचं तेल, राईचं तेल आणि खोबऱ्याचं तेल हे आपण वापरायचं नाही। आपण अगदी घरगुती म्हणजे रिफाईंड जे ऑइल आपण कुकिंगला वापरतो, जेवण करताना वापरतो ते आपण वापरायचं। आता तुम्हाला मी बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा याचं प्रपोर्शन सांगणार आहे। ही जी बेकिंग पावडर घेतलेली आहे ती मी 1/2 टीस्पून घेतलेली आहे आणि बेकिंग सोडा जो घेतलेला आहे तो 1/4 म्हणजे 1/2 चमचा घ्यायचा आहे आपल्याला आणि हे सुद्धा आपण यामध्ये ऍड करायचं। यामध्ये आता हा व्हॅनिला इसेन्स आहे तो मी घालणार आहे, त्यामुळे आपल्या केकला छान असा फ्लेवर येईल। आणि आता आपण मगाशी व्हिनेगर घातलेलं जे दूध आहे ते यामध्ये ऍड करायचं। आपण थोडं थोडं दूध यामध्ये ऍड करूया। आपण जे दूध फाडलं होतं ते जर तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही जे साधं दूध आहे ते तुम्ही त्याच्यामध्ये ऍड केलं तरी चालेल, पण आपल्याला कन्सिस्टन्सी आहे ती ऍडजस्ट करायची आहे। आणि आता यामध्ये मी हा रेड फूड कलर आहे तो घालणार आहे। आता या स्टेजला आपण पटापट हात चालवायचे, थोडासा कलर आणखीन आपण ऍड करूया। आता आपण बॅटर छान पैकी तयार केलेलं आहे आणि आता हा जो टीन आहे हार्ट शेपचा त्याला मी खाली तेल लावलेलं आहे आणि त्याच्यावरती बटर पेपर सुद्धा लावलेलं आहे। आता आपण या केकचं जे बॅटर आहे ते मी यामध्ये आता ओतणार आहे। आता आपण हे बॅटर जे आहे ते यामध्ये पोर करूया। आपण आता हे जे बॅटर यामध्ये ऍड केलेलं आहे त्यासाठी आपण हा जो टीन आहे तो आता चांगला टॅप करून घ्यायचा, जेणेकरून यामध्ये एअर पॉकेट्स तयार होणार आहेत। मी ते ऑलरेडी एक भांड आहे ते प्रीहीट करून घेतलेलं आहे, त्यावरती हा मी टीन जो आहे तो आता ठेवणार आहे आणि हे जे झाकण आहे ते आपण याच्यावर लावणार आहोत आणि लो टू मिडियम फ्लेमवर एक 45 मिनिट्स आपण हा केक बेक करून घेऊया। तुम्हाला मी दाखवते 45 मिनिट्स झालेले आहेत आणि या
एक स्टिकनी तुम्हाला मी दाखवते, एकदम क्लीन आपली ही स्टिक येते, याचा अर्थ आपला केक व्यवस्थित झालाय. पण आपल्याला हा केक जो आहे तो पूर्णपणे रूम टेम्परेचरवर आणायचा आहे. जर तुम्ही आधीच जर का हा केक डिमोल्ड केला तर सगळा केक तुमचा तुटून जाईल, किंवा हा स्पॉन्ज आहे तो सगळा डिस्टर्ब होईल. त्यामुळे तुम्हाला 1 ते 2 तासानंतरच हा डिमोल्ड करायचा. आपला केक येतो एकदम रूम टेम्परेचरवर आलेला आहे, मस्त थंड झालेला आहे. आणि आता आपण हा केक डिमोल्ड करून घेऊया. थोडस आपण या टीनला टॅप करायचं जेणेकरून तो पटकन आणि इझिली अगदी डिमोल्ड होईल. आपण हा पार्चमेंट पेपर आहे तो काढून घेऊया. मस्त पैकी आपला हा रेड फॉरेस्ट केक तयार झालेला आहे, त्याचा स्पॉन्ज तयार करून घेतलाय. आता आपण पुढच्या प्रोसेसला सुरुवात करूया. आपल्या केकसाठी आता आपण हे 200 ml हेवी व्हिपिंग क्रीम घेतलेलं आहे आणि आता आपण याला छान पैकी बीट करून घेऊ. आपल्या व्हिप क्रीमला छान पैकी स्टिप पिक्स आलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि व्यवस्थित हे बीट झालंय, पण तरी सुद्धा आपण आणखी 2 मिनिटं हे बीट करून घेऊया. तुम्ही बघू शकताय मगाशी जे मी 200 ml व्हिपिंग क्रीम घेतलं होतं त्याचा व्हॉल्यूम जवळजवळ डबल झालेला आहे. आणि आपलं आता हे व्हिपिंग क्रीम जे आहे ते छान पैकी तयार झालेलं आहे. आता आपण पुढच्या प्रोसेसला सुरुवात करूया. आपला जो स्पॉन्ज आहे त्याचे आता 2 पीसेस मी करणार आहे. आपण आपल्या केकचे 2 पार्ट करून घेतलेले आहेत. आपला केक हलू नये म्हणून आपण इथे थोडीशी व्हिपिंग क्रीम आहे ती लावायची आहे. आणि हा केकचा जो एक पोर्शन आहे तो मी इथे घेतलेला आहे, त्याच्यावरती आपण हे शुगर वॉटर आहे ते आपण अप्लाय करायचे. आपल्या केकला आयसिंग करण्यासाठी मी इथे एक पाइपिंग बॅग घेतली आणि ती ग्लासावर ठेवलेली आहे, जेणेकरून आपल्याला हे व्हिप क्रीम भरताना अतिशय सोपं जाईल. मी पाइपिंग बॅग मध्ये हे व्हिप क्रीम भरलेलं आहे आणि आता आपण याला स्ट्रेट कट देऊया. आपण आता केकला छान पैकी अगदी आयसिंग करून घेऊया. आणि पॅलेट नाईफनी आपण ही जी क्रीम आहे ती छान पैकी स्प्रेड करून घेऊया. याच्यावर आपण आता हा जो दुसरा पार्ट आहे तो सुद्धा आपण फिक्स करून घेऊया. आपण हे शुगर वॉटर अप्लाय करूया. आपण आता या दुसऱ्या पार्टला सुद्धा छान पैकी हे व्हिपिंग क्रीमनी कोट करूया. आपण आता पॅलेट नाईफच्या साह्याने आपल्या केकला चारी बाजूनी क्रीम आहे ते स्प्रेड करून घेऊया. आपण चारी बाजूनी आपल्या व्हिप क्रीमनी हा केक कोट केलेला आहे. आता आपण याच्या जे एजेस आहेत ते आपण क्लीन करून घेऊया. आपण आता या स्क्रेपरच्या साह्याने हे एजेस आहेत ते आपण इक्वल करून घेऊया. आता आपण केकच्या ज्या साईड्स आहेत ते या स्क्रेपरच्या साह्याने प्लेन करून घेऊया.
माझ्याकडे हे डिझाईन स्क्रेपर आहे, त्याच्या सहाय्याने आपण आपल्या ज्या केकच्या साईड्स आहेत त्या हलक्या हलक्या हाताने फिरवून घेऊया। आपला हा जो केक आहे तो आपण छान पैकी कव्हर केलेला आहे क्रीमनी, आणि आता आपण हा अर्धा तासासाठी फ्रीज करूया। आपण आता हा अर्धा तास फ्रीज मध्ये फ्रीज केला होता केक बाहेर काढलेला, आता आपण यावरती डिझाईन करूया। मी इथे स्टार नोजल लावलेला आहे आणि आता आपण केकला डिझाईन करायला सुरुवात करूया। आपण एक लाईन केलेली आहे, आता आपण परत एकदा आणखीन एक लाईन करू, म्हणजे डबल लाईननी छान अशी ब्रॉड अशी आपण डिझाईन करून घेऊया। आपण आता केकचे हे क्रम्स आहेत ते घेऊया आणि हा जो मधला पोर्शन आहे त्यावरती हे क्रम्स भरूया। आपण केक छान पैकी कव्हर केलेला आहे आणि आता आपण केकची जी खालची बाजू आहे ती सुद्धा आपण डिझाईनने कव्हर करूया। माझ्याकडे हे हार्ट शेपचे काही स्प्रिंकलर्स आहेत ते आता आपण या पोर्शनला लावूया। तुम्ही बघू शकताय मी हा जो केक आहे त्याचा खालचा पोर्शन आहे तो हार्ट शेपच्या स्प्रिंकलर्सनी छान पैकी डेकोरेट केलेला आहे आणि आता आपण परत स्टार नोझलने खालचा जो पोर्शन आहे त्याला सुद्धा आपण डिझाईन करून घेऊया। इथे काही गोल्डन कलरचे शुगर बॉल्स आहेत ते मी इथे आता वापरणार आहे। आपला व्हॅलेंटाईन स्पेशल रेड फॉरेस्ट केक एकदम मस्त झालेला आहे आणि या व्हॅलेंटाईन्स डेच्या संध्याकाळी तुम्ही असा केक बनवायचा आहे आणि छान आपल्या प्रिय माणसाबरोबर हा केक कट करायचा आहे आणि त्याचा आनंद घ्यायचा आहे। माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओजना लाईक शेअर कमेंट आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे माझे डेली अपडेट्स तुम्हाला नक्की मिळतील। थँक्यू।